तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी निलेश राणेंना कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा मी आग्रह केलाय। त्यामुळे 2024ला या मतदारसंघाला 2 आमदार मिळतील। निलेश राणे मोठ्या मताधिक्याने आमदार झाल्यानंतर त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी काम करणार आहे, अशी ग्वाही भाजपा प्रदेश सदस्य दत्ता सामंत यांनी दिली आहे। देवबाग इथं बोलताना दत्ता सामंत काय म्हणाले पाहूया। तो संपूर्ण प्रवेश केला। हा नवरात्रचा विजय निलेशजी राणेच्या माध्यमातून आम्ही 8 दिवसात सोडून त्यांचा नवरात्रचा उत्सव स्टेज आणि मंडप घालून त्या ठिकाणी आता साजरा होतोय। हे राणे साहेबांचं आणि भारतीय जनता पक्षाचं काम आहे। मला या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करायची आहे, या ठिकाणी प्रवेश होणार आहेत। नादू सुद्धा आमचे अपक्ष उभे राहिलेले होते, एकमताने पडले। ते सगळे ख्रिश्चन बांधव आहेत। ख्रिश्चन आम्ही आता ख्रिश्चनचं ते मंदिराचं सुद्धा काम चालू होते, त्याचं सुद्धा आम्ही निलेशजी साहेब आम्ही त्यांना सहकार्य केलं। ही सगळी मंडळी हिंदू ख्रिश्चन सगळी मंडळी राणे साहेबांच्या सातत्याने पाठी उभी राहिलेली ही मंडळी आहे। त्यांच्या समोरचा जो बंधारा जो आहे तो सुद्धा बंधारा या पावसाच्या आधी आम्ही सगळी बंधाऱ्याची पाठपुरावा करून ही बंधाऱ्याची कामं सोडवल्याशिवाय राहणार नाही। कारण आता इलेक्शन नाही की उद्या इलेक्शन आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलो। आम्ही फक्त मंडळी सगळी जी मंडळी ती राणे साहेबांच्या माध्यमातून काम करण्यासाठी आणि काम करून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण काम करतो। आणि तुम्हाला मी या ठिकाणी एवढंच सांगतोय की निलेशजी राणे यांना मी शब्द दिलाय, कारण निलेशजी राणे हे माझ्या विरुद्ध ज्यावेळी आले आणि ते म्हणाले साहेब तुम्ही मालवण कुडाळ मधून उभे राहा। मला स्वतः सांगणारा पहिला माणूस निलेश राणे होता की साहेब तुम्ही उभे राहा, मी लागेल ती तुम्हाला मदत करतो। त्यावेळी मी निलेशजी साहेबांना सांगितलं की साहेब मला समाजकार्य मी राणेसाहेबांमध्ये कार्य करताय, मला इलेक्शन वगैरे जवळजवळ 25-30 वर्ष मी कुठं लढवलं नाही, मला त्यामध्ये काय अशी आवड नाही स्वतःला। मी तुम्हाला सांगतो की माझ्या वतीने तुम्ही या ठिकाणी उभे राहायला पाहिजे। तुम्ही खासदारकीला उभे राहू नका, पण तुम्ही मालवण कुडाळला उभे राहा आणि आम्ही सर्वजण तुम्हाला मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ, आम्ही त्यांना शब्द दिलाय। माझं मी तुम्हाला एवढंच सांगतो, या ठिकाणी 24 मध्ये तुम्हाला 2 आमदार मिळणार। एक ओरिजिनल आमदार निलेशजी राणे असतील आणि त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारा दत्ता सामंत असेल। लक्षात ठेवा, जे मी आज जे काम करतोय ते निलेशजी राणे आमदार झाल्यानंतर याच्यापेक्षा 100 पटीने मी अजून ताकदीने तुमची कामं करू शकेन। आणि तेवढा ताकदवान माणूस, कारण निलेश राणे सर्वसामान्य व्यक्तिमत्व नाही। हा माणूस परदेशामध्ये यांनी शिक्षण घेतलेलं आहे। सर्वात लहान वयात देशाच्या संसदेमध्ये म्हणजे लोकसभेमध्ये 5 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे। आज कुठल्याही पदार्थ नसताना आमदार खासदाराला जेवढी किंमत आहे तेवढी प्रशासनामध्ये महाराष्ट्रामध्ये या निलेश राणेंच्या फोनला किंमत आहे। एवढा कर्तबगार आणि एक चांगला हुशार आपल्या लोकप्रतिनिधी आपल्याला 24ला पाठवायचा आहे। आणि तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती करतोय की सर्वांना मी तुम्हाला विनंती करतोय की निलेशजी राणे यांना या देवबाग मधून 80% पेक्षा जास्त मताधिक्य आपण देऊया। तुमच्या ज्या बंधाऱ्याचा जो विषय आहे तो जरी इलेक्शन नसला तर आम्ही सोडवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू। आणि मी निलेश साहेब तुम्हाला हेही सांगतो की जर तो 800 किंवा 150-1200 मीटर जर तर त्याच्यात आणि 200 मीटर जर कमी पडत असेल तर माझ्यासारख्याला जर तुम्ही सांगितलं तर माझ्याकडे दगड आहे, तो मी या देवबाग मधून फुकट देऊन आणि त्याचा असेल तर पूर्ण करून देण्यासाठी तुमच्यावरती प्रेम करणार आहे। हा देवबाग मधूनच 1990 मध्ये राणे साहेबांना पहिल्यांदा 90% मतदान देणारं गाव हे देवबाग आहे। आणि या देवबागानेच महाराष्ट्राला किंवा देशाला राणे साहेबांची ओळख करून दिली। आणि ह्याच गावामध्ये आज निलेशजी राणे आले आहेत। मी जास्त बोलत नाही, चोपडेकर तुमचं निलेश साहेबांचं आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।